आपण पाहतात लोकसंदेश न्यूज, तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी। चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड। राजकारणात कोणताही राजकीय वसा नसलेले, ग्रामीण भागातील जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी अहोरात्र झटणारे, एक कर्तृत्ववान नेतृत्व बारागाव नांदूरचे सुपुत्र शिवाजीराजे रामभाऊ गाडे यांचे पहाटे 4 वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले। पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास अचानक छातीत दुखू लागण्याने त्यांना तात्काळ अहमदनगर येथील स्वास्थ्य हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले होते, परंतु डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत असल्याचे सांगितले। गाडे यांच्या निधनाची वार्ता सोशल मीडियाद्वारे वाऱ्यासारखी पसरली। दिनांक 1 एप्रिल रोजी आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी रॅलीत सहभागी होऊन आमदार संग्राम जगताप यांच्याबरोबर दिवसभर राहुरी शहरासह परिसर पिंजून काढला। कालची राहुरीतील प्रचार फेरी ही त्यांची अखेरची प्रचार फेरी ठरली। त्यांच्या अंत्यविधीप्रसंगी नामदार दिलीप वळसे पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष शारिणीताई विखे, आमदार शिवाजी कर्डिले, माननीय आमदार चंद्रशेखर कदम, आमदार वैभव पिचड, माजी आमदार भानुदास मुळकोटे, माजी आमदार पांडुरंग अभंग, नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे, माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे, रासप जिल्हा शरद बाचकर, रासप नानासाहेब जुंदारे, डॉक्टर सुजय विखे पाटील आदींसह राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी अनेकांनी राहुरी तालुक्यातील गोरगरिबांचा कैवारी हरपल्याची भावना व्यक्त केली। अत्यंत शोकाकुल वातावरणात बारागाव नांदूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले। त्यांच्या पश्चात पत्नी, भाऊ, मुलगा, सुना नातवंडे असा मोठा परिवार आहे। लोकसंदेश न्यूज साठी राहुरीहून मीनाश पटेकर। आणि विशेषतः तुम्हाला एक सांगतो, कारण की माणूस कुठल्या जातीचा आहे त्याच्यापेक्षा तो माणूस कसा जागला, कसा वागला आणि तो समाजासाठी त्यांनी काय केलं हे महत्त्वाचं असतं। शिवाजी राजांसंदर्भात सांगायचं म्हटलं तर त्यांना ज्यावेळेस कळालं या ठिकाणी ईदगा आहे मुस्लिम समाजाचा डोंगरावर, त्या ठिकाणी अतिशय खडकाळ भूमी आहे, त्या ठिकाणी ते सातत्याने दरवर्षी त्या ठिकाणी येणार आणि सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देणार, दोन्ही ईद निमित्ताने बकरीद असो रमजानी असो। त्या ठिकाणी ते पंचायत समितीत गेल्यानंतर ते म्हणे इथं लोकांना बसायला मी 2 मिनिटं येत होतो, किती त्रास होतो आणि इथं या ठिकाणी लोक नमाज कशी पठण करीत असतील। त्यांनी तात्काळ पंचायत समितीतून त्या ठिकाणी एकदम काँक्रीटचा वाटा आणि ते उपलब्ध करून दिलं, इथं स्मशानभूमीत कंपाऊंड दिलं, म्हणजे त्यांनी कुठं ज्या ठिकाणी त्यांना पूर्ण करता येईल त्या ठिकाणी केलं। आता माघ कानिपनाथ मंदिरासमोर ते म्हणे आता मी जिल्हा परिषदमध्ये गेलो आणि इथं सुशोभीकरण करण्याची अतिशय गरज आहे, कारण की इतके भाविक येतात आणि त्यांची बसण्याची सोय होत नाही, त्यांनी ते केलं। त्याचप्रमाणे त्यांनी बारागाव नांदूर स्टँडमध्ये म्हणजे आपलं इतकं मोठं गाव, बाहेरून कोणी गावात आलं तर कुठं थांबायचं, काय करायचं, सभेच्या ठिकाणी त्या ठिकाणी बसायची फार अडचण व्हायची। त्या ठिकाणी शिवाजीराजे पंचायत समिती सभापती झाल्यानंतर त्यांनी PVC ब्लॉक बसून त्या ठिकाणी पडवी करून घेतली। त्या पडवीचा उपयोग गावात कुणी माणूस आला उन्हाच्या वेळेस गेला तर बसायचा। शिवाजीराजे म्हणजे कल्पक दृष्टी आणि दूरदृष्टी या दोन्ही म्हणजे दोन्हींचा संगम, आणि गावाच्या दृष्टीने ते राजकारण फक्त निवडणुकीपुरतं त्यांच्या डोक्यात असं, एकदा राजकारण संपलं की ते म्हणजे जाऊ दे रे द्या सोडून, आपण सगळे एकच एका गळ्यात हात घातले का चालायला लागले। आम्हाला असं कधी वाटलं नाही बाबा शिवाजीराजे आपल्यापेक्षा खूप मोठे आहेत आणि त्यांच्या संग आपण असं संकुचित मनोवृत्तीने बोलावं कसं बोलावं, ते काहीच नाही, लहान असो मोठा असो ते जवळ येणार, गळ्यात हात घालणार, काय चाललं रे तुझं असं विचारपूस बोलणार असा माणूस आणि आमचा गावाचा आधारवड आमच्यातून हरपला, त्यांना मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, संपूर्ण गावाच्या वतीने, मुळाखोरे खोलेश्वर दूध संस्थेच्या वतीने, बारागाव नांदूर ग्रामपंचायतीच्या वतीने, बारागाव नांदूर विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो। प्रत्येकाला आम्ही स्वतः जर आजारी असलो तर आम्हाला नीटनेटकं समजून सांगणारे हे शिवाजीराजे होते, स्वतःच्या शरीराकडे स्वतःच्या साऱ्या राहणीमानाकडे लक्ष देणारे शिवाजीराजे होते, आणि त्यांना नियतीनं हा घाला घालावा तुम्हाला सांगतो, हे काय म्हणजे नियतीला मान्य नाही, तरी पण तुम्हाला सांगतो साऱ्या गोष्टी शिवाजीराजेंनी पंचायत समितीचं पद भूषवलं, साऱ्यात महत्वाचं या देशामध्ये 14 गाव पाणी पुरवठा योजना जी कार्यान्वित आहे त्या योजनेमध्ये तुम्हाला सांगतो देशामध्ये अनेक देशातले दिल्लीतले लोक आले, शिवाजीराजांचं कौतुक केलं, 1 कोटी 30 लाख रुपये शिल्लक या योजनेचे, देशातल्या कोणत्याही पाणी पुरवठा योजनेचे शिल्लक नाही, सतत या योजनेत पैशाची वाढपोड झाली पाहिजे हा उदात्त हेतू शिवाजीराजांनी आपल्या अंगीकारला, आणि ती 14 गाव पाणी पुरवठा योजना आपल्या राहुरी तालुक्यातच नव्हे तर देशामध्ये सक्षम करण्याचं काम त्यांनी केलं, आणि असाच आदर्श घेतला पाहिजे म्हणून जलसंधारण योजनेमध्ये शिवाजीराजांचं अनेक वेळा कौतुक केलं। पंचायत समितीमध्ये काम करीत असताना सुद्धा पंचायत समितीला जिल्हा महाराष्ट्र पातळीवर बक्षीस मिळवून देण्याचं काम शिवाजीराजांनी केलं, आता सुद्धा
शिक्षण विभागामध्ये शिक्षण कमिटीमध्ये जिल्हा परिषद शिवाजी राजांना घेतलं आणि तिथे सुद्धा त्यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवली. असो यांच्याकडून शिवाजी राजे आपल्या गावासाठी आपल्या गटासाठी आपल्या तालुक्यासाठी कोणता ना कोणता निधी उपलब्ध केल्याशिवाय राहिले नाही. असे हा नेता खरं वास्तविक पाहता ही जाणीव आज तुम्ही पहा सर्वसामान्य गोरगरिबाच्या डोळ्यात आश्रू पाहून राहिले. आजही सकाळपासून 4 वाजल्यापासून लोकांना समजलं तर लोकांच्या चुली सुद्धा आता तागायत पेटलेल्या नाही आणि पेटणार नाही. सारे लोक या पंचकृषीतील राहुरी तालुक्यातील त्यांचे नातेवाईकच त्यांच्या दुःखात सहभागी होण्यापेक्षा सर्वसामान्य थरातील प्रत्येक माणूस हा शिवाजीराजाच्या दुःखात सहभागी झाल्याशिवाय राहणार नाही. हीच मी आपल्या सर्वांच्या वतीनं माझ्या सागर कुटुंबियाच्या वतीनं राजांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.